नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मटार कटलेट कसे बनवणार आहोत ते पाहणार आहोत। असे मटार कटलेट तुम्ही एकदा नक्की करून पहा, घरातील सर्वांना खूप जास्त आवडणार आहे। तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। जर का रेसिपीज आवडली तर एक लाईक नक्की करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। एक वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत किंवा वाटाणे घेतलेले आहेत, 4 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ। हे मी घरात वापरणारे पोहे घेते, कांदा पोहे खाते ते मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेतलेले आहे। हे 2 मध्यम आकारचे बटाटे उकडून घेतलेले आणि मॅश करून घेतलेले आहेत। अर्धा चमचा गरम मसाला आहे, हे लाल तिखट आहे अर्धा चमचा, हा चाट मसाला आहे अर्धा चमचा आणि 1-2 चिमूटभर काळी मिरी पावडर घेतलेली आहे। गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तो गरम झालेला आहे। आता मी 2 छोटे चमचे तेल टाकणार आहे। जिरे, परतून घेणार आहोत आपण। लसूण, मिरची, मिरची आणि लसूण परतून झालेला आहे। आपण घेतलेले ओले वाटाणे टाकणार आहोत 1 वाटी। हे चांगले परतून घेणार आहोत। मीठ, आमचूर पावडर, मी आमचूर पावडर वापरले आहे। तुमच्याकडे जर का चाट मसाला असेल तर तो तुम्ही वापरू शकता, किंवा चाट मसालाही नसेल तर मटार जेव्हा तुम्ही गॅसवरून खाली घेताल तेव्हा तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता। आपले वाटाणे चांगले भाजून झालेले आहेत। आता आपण ते थंड करून घेणार आहोत आणि नंतर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। आपलं मिश्रण आता थंड झालेलं आहे, आपण ते आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, जास्त बारीक करायचं नाही। हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता या मिश्रणात मॅश केलेला बटाटा टाकूया। घेतलेले मसाले टाकूया, कोथिंबीर, मिक्सरमध्ये करून घेतलेले पोहे टाकूया। तुम्हाला हवे असेल तर या जागी तुम्ही ब्रेड क्रम्सही वापरू शकता, पण पोहे सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असतात म्हणून मी पोहे वापरते। चवीनुसार मीठ, अगोदरही मीठ आपण वापरलेलं आहे त्यामुळे बेतानेच टाकायचं। आता हे सगळं मिक्स करून घेऊ। पोहे घेतल्यामुळे काय होतं, मिश्रणातील एक्स्ट्राचे पाणी शोषून घेतले जाते। आपले मिश्रण तयार आहे। आता आपण त्याचे कटलेट बनवून घेणार आहोत। त्याआधी मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण कटलेट बनवून घेणार आहोत। मी असं गोळा करून घेतलेला आहे। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये किंवा शेपमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता। सगळे याच आकाराचे आपण बनवून घेणार आहोत। आपले कटलेट तयार आहेत। आता आपण ते शॅलो फ्राय करून घेणार आहोत। पॅन गरम झालेला आहे। आता मी 2-3 चमचे तेल टाकते। आता आपण आपले कटलेट शॅलो फ्राय करून घेऊया।
आता आपण आपले कटलेट मध्यम गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत छान शॅलो फ्राय करून घेऊया। आता आपण आपले कटलेट पलटी करून घेऊया। दुसऱ्या बाजूने हे आपण क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपले कटलेट छान फ्राय झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। आपले पौष्टिक मटार कटलेट तयार आहे। तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला नक्की कळवा। तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।